मंडळी आई आज सकाळी सकाळी वाली चिरूक बसलेली आणि ही सुद्धा पावसाळ्याची तयारी चाललेली असं जशी आपण त्या दिवशी आंब्याची तोरा सुकत घातलं ना सेम टू सेम वाली सुद्धा अशाच प्रकारे कट करायची आणि सुकत घालायची पावसाळ्यासाठी. हा काम तर चाललेलाच. नंतर मी तयारी केली आणि गौरीची वाट बघत होते. थोड्याच वेळानंतर गौरी येईला आणि आज आमका मंडळी जायचं होता मालवणला. मालवणमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिला नाश्ताच केलो कारण भूकच तेवढी लागली. आणि मालवणला कशासाठी इल्लो तर आपण खरेदीसाठी एस कलेक्शनमध्ये इल्लेलो. यांचं लोकेशन असं सोमवार पेठ मालवण सारस्वत बँक जवळ. आणि मंडळी लोकेशन लक्षात ठेवा कारण तुमका सुद्धा ह्या लागताला. शॉपचे ओनर माझे खास फ्रेंड असतात आणि मी यांच्याचकडे खरेदी करते. आणि मंडळी मालवणमध्ये तुमका सगळ्यात जास्त कपड्यांमध्ये व्हरायटी आणि कलेक्शन यांच्याचकडे बघूक मिळतील. आणि अक्षय तृतीयेक यांचा एस कलेक्शन इथेनिक वेअर सुद्धा स्टार्ट झालेला असा. म्हणजे आता तुम्ही लग्नाच्या खरेदीचा विचार करत असाल तर तुमका बाहेर जाऊची मुळीच गरज नाही. या एकाच ठिकाणी तुमची सगळी खरेदी होऊन जातली. इथेनिक वेअरचा जर विचार केला तर मंडळी यांच्याकडे फ्रंट ओपन जोधपुरी, क्लोज जोधपुरी, त्यानंतर मंडळी जॅकेटमध्ये सुद्धा भरपूर सारे व्हरायटीज असतात. म्हणजे तुम्ही जर असो लुक लग्नात केलात ना तर एकदम उठ्ठानच दिसतालात आणि याबद्दल काय प्रश्नच नाही. त्यानंतर मंडळी सुंदर सुंदर ब्लेझर्स वाटतं की नाही एकदम जबरदस्त लुक. याच्यासोबतच मंडळी तुम्ही इंडो वेस्टर्नमध्ये जर विचार करत असाल तर ते सुद्धा तुमका यांच्याकडे मिळून जातले. या सर्वांसोबतच नवऱ्याच्या पूर्ण गेटअपचा जर विचार करत असाल तर सुंदर सुंदर फेटे सोबतच मॅचिंग मोजडी आणि अगदी माळा सुद्धा तुमका मिळून जातले. म्हणजे नवऱ्याची पूर्ण खरेदी तुमका एकाच ठिकाणी होते. याच्यासोबतच कुर्ताचा देखील वेगळा सेपरेट सेक्शन असा. म्हणजे तुमच्याकडे फंक्शन असू दे किंवा फेस्टिवल असू दे त्यासाठी लागणारे सर्व कुर्ताच तुमका यांच्याकडे मिळून जातले. उदाहरणार्थ कॉटनमध्ये प्लेन कुर्ताज, प्रिंटेड कॉटन कुर्ताज, त्यानंतर फॅन्सी प्रिंटेड कुर्ता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडळी लग्न सराईचा जर विचार करत असाल तर संगीत असू दे, मेहंदी असू दे, हळद असू दे त्यासाठी लागणारे ए टू झेड कुर्ते तुमका मिळून जातील. आणि यासारखे मंडळी प्रीमियम दामन कुर्ताच देखील तुमका मिळतात जे की तुमका फक्त सोशल मीडियावरतीच दिसत असतले. त्यानंतर मंडळी व्हाईटमध्ये सुद्धा प्रीमियम कलेक्शन मिळतात. आणि मंडळी लोक खरेदी पण करतात, गिफ्टिंग सुद्धा मिळवतात. मंडळी मी तर माझी खरेदी केली. मग तुम्ही कशाची वाट बघताय? आजच मालवणमधील एस कलेक्शन इथेनिक्सला नक्की भेट द्या.